नमस्कार उल्लास कामत उलयता जून 2 संडे बेंगळूर अंतू पैलेस ग्राउंडारी किंग्स हॉल म्हणू गेट नंबर 5 अंतू ए कोंकणी उत्सव प्रति वर्ष मनके हैपंत सोना कैटरर्स आमगेले सेलिब्रिटी शेफ गणेश नायकन बारी चंद कोरनो एक प्रोग्राम प्लानिंग कोन दवरला तुम्ही पूरा जणांना येऊ का सकाळी 7 गंटकून रात्री 10 गंटाय सकाळी 7 गंटेक पेज्जे जेवणातून स्टार्ट जाता आणि रात्री 10 गंटेक कोळंबे जेवणाताय आस पूरा नमुन्याचे अरेंजमेंट भारी चंद कोन केला आमकां पूरा एक्सप्लेन केला वी आर व्हेरी व्हेरी प्राउड ऑफ हिम आणि ह्या एक प्रोग्रामाचे उद्देश कसं म्हळ्यार आमगे पूरा कोंकणी जेवण मेनली आमगे यंगस्टर्स तांणी पुरो ओटू जावका एक नेटवर्किंग जावका ह्या प्रोग्रामान तो भजन डान्स आणि विंगड टायपाचे पद नाटक ड्रामा आणि एक बिझनेस नेटवर्किंग म्हणून हांगा मस्त जेन्ना बिझनेस म्हणून ऑल ओवर द कंट्री येता जाती एक नेटवर्किंग जाल्यार म्हणजे जाता आमगेले यंगस्टर्साक स्टार्टअप असो पुरो स्केल अप असो पुरो कसं म्हणजे एडवायज जावका म्हणजे हांगा CS येता ती हांगा बिझनेसमॅन येता ती स्टार्टअप्स येता ती मस्त जेन्ना ओटू मेळचे मेतीन इट विल बी अ ग्रेट ऑपॉर्च्युनिटी स्पेशली फॉर द यंगस्टर्स टू शेप अप देयर फ्युचर आणि असल प्रोग्राम वर्सा एक पण करतना येता वर्स हे हॉट जावन इट विल हॅव इट्स ओन इम्पॉर्टन्स इन द माइंड्स ऑफ कोंकणी कम्युनिटी आमी परत आसा ती आमगे ल्हान पै मामस BS राव मामस मागीर पुरा जणे CS असो पुरो ती एडवोकेट्स असो पुरो ती म्युजिशियन्स असो पुरो ती लॉयर्स असो पुरो ती पुरा नमुन्याचे डॉक्टर्स ब्युरोक्रेट्स आमगे कम्युनिटी पुरा जणांन ओटू जावन एक जाग्यार बैसून ते एक आमी नेटवर्किंग केलें म्हणजे इट विल बी गुड फॉर आवर यंगस्टर्स मेनली फॉर द यंगस्टर्स ताजे दोन संडे जाल्यार मेतीन तुमगे पुरा काम सायडा दवरनो एक दीस आमगेल खातीर जावन तुम्ही दय दवरनो येवका वील बी देर लुकिंग फॉरवर्ड टू सी यू ऑल and have a great day and have fun on June 2nd Sunday Palace Grounds in Bangalore from 7 AM till 8 PM. Thank you very much. God bless.